श्रीस्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ ओम महालक्ष्मी नमः नमस्कार मंडळी मी प्रदीप कुलकर्णी नवरात्र उत्सव सुरू आहे साडेतीन शक्तीपीठापैकी एक असलेली आपल्यापैकी बऱ्याच जणांची कुलस्वामिनी कोल्हापूरची महालक्ष्मी नवरात्रीमध्ये कुलस्वामिनी अंबाबाईची पंचोपचारे पूजा कशी करायची साधना कशी करायची मंत्रसाधना कशी करायची तसंच ही पूजा आपण वर्षभर आपल्या घरामध्ये करावी विविध समस्यांनी जे त्रासलेले असतील ज्यांना आपल्या स्वतःचं कुटुंबाचं कल्याण व्हावं उत्कर्ष व्हावं अशी इच्छा असेल देवीची कृपा प्राप्त व्हावी देवीचा आशीर्वाद प्राप्त व्हावा असं ज्यांना वाटत असेल त्यांनी कोल्हापूरच्या महालक्ष्मीची ही आराधना मंत्रसाधना पूजा वर्षभर आपल्या घरामध्ये करावी ही पूजा कशी करायची मंत्र कुठले म्हणायचे हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा बेल ऐकॉन दाबायला विसरू नका ज्यांची कुलस्वामिनी कोल्हापूरची महालक्ष्मी असेल त्यांनी ही साधना अवश्य करावी परंतु ज्यांची कुलस्वामिनी नसेल त्यांनी देखील ही साधना केली तरी चालेल आता नवरात्रीमध्ये आपल्या देवीचा जो कुलस्वामिनीचा टाक असतो कोल्हापूरच्या अंबाबाईचा हा आपण देवी घटी असल्यामुळं नऊ दिवस त्यांना स्नान घालत नाही अशा वेळेस नवरात्रीत पूजा कशी करायची तर सकाळ संध्याकाळ देवीचा टाक असेल मूर्ती असेल किंवा फोटो असेल यावरती आपल्याला पंचोपचारे पूजा करायची आहेत हे पाच उपचार कोणते गंध फुले धूप दीप आणि नैवेद्य सकाळ संध्याकाळ आपल्याला आप हे पाच उपचार करून मातेची महालक्ष्मी मातेची पूजा करायची असते ही पूजा आपण सकाळ संध्याकाळ करावी रोज सकाळी उठलं की नवरात्रीचा घट असतो त्या ठिकाणची जागा स्वच्छ करून घ्यायची आदल्या दिवशीचं जे निर्माल्य असतं माळा असेल ते बाजूला काढून ठेवा आजूबाजूची जागा स्वच्छ करा महालक्ष्मी मातेला स्वच्छता आवडत असते स्वच्छ शुचूर्भूत व्हायचं स्वच्छ वस्त्र घालायची तनानं मनानं शुद्ध राहायचं आणि पूजा सुरू करायची प्रथम टाकावरती फोटोवरती मूर्तीवरती हळद कुंकू अक्षता व्हावी पुढील मंत्र म्हणायचा ओम महालक्ष्मे नमहा विलेपनार्थे गंधम समर्पयामी हरिद्राम कुमकुम च समर्पयामि अक्षताम समर्पयामि त्यानंतर अंबाबाईची आवडती फुलं व्हायची पुढील मंत्र म्हणायचा ओम महालक्ष्मे नम पुष्प समर्पयामि त्यानंतर अगरबत्तीनं ओवाळायचं ओम महालक्ष्मे नमहा धूपं समर्पयामि त्यानंतर शुद्ध तुपाच्या दिव्यानं ओवाळायचं ओम महालक्ष्मे नमहा दीपं समर्पयामि त्यानंतर नवरात्री उत्सव सुरू असेल त्या दिवशीचा जो नैवेद्य असेल तो नैवेद्य दाखवायचा ओम महालक्ष्मी नम नैवेद्यम समर्पयामी ओम प्राणाय स्वाहा ओम अपानाय स्वाहा ओम व्यानाय स्वाहा ओम उदानाय स्वाहा ओम समानाय स्वाहा ओम ब्रह्मणे नम हे मंत्र म्हणून नैवेद्याभोवती तीन वेळा पाणी फिरवायचं आणि त्यानंतर सकाळ संध्याकाळ नवरात्रीमध्ये आरती करायची ही झाली नवरात्रीतील पंचोपचारी पूजा आणि इतर वेळेला नवरात्रीनंतर वर्षभर ज्यावेळेला आपण कोल्हापूरच्या अंबाबाईच्या आपली कुलस्वामिनी असेल घरात टाक असेल मूर्ती असेल किंवा फोटो असेल त्याची पूजा कशी करायची तर रोज सकाळी ज्यावेळेला आपण देवपूजा करतो त्यावेळेला मातेला टाक असेल किंवा मूर्ती असेल शुद्धजलानं पंचामृतानं पुन्हा शुद्धजलानं स्नान घालायचं पौर्णिमेच्या दिवशी किंवा मंगळवारी जेव्हा आपल्याला शक्य होईल श्रीसुक्तानं टाकावरती किंवा मूर्तीवरती अभिषेक करायचा देखील आपण अभिषेक करू शकता रोज ज्या वेळेला आपण देवीला स्नान घालतो स्नान घातल्यानंतर आत्ता मी जे मंत्र म्हणाले अगदी त्याच पद्धतीनं पंचोपचारे जर आपल्याला शक्य झालं रोज देवीची पूजा करावी रोज आपल्याला शक्य नाही झालं तर कमीत कमी मंगळवारी किंवा शुक्रवारी आपण पंचोपचारी पूजा अवश्य करावी देवीची साधना अवश्य करावी महालक्ष्मी अष्टकाचे पाठ करा रोज एक करा किंवा अकरा पाठ करावेत आणि महालक्ष्मी कोल्हापूरच्या महालक्ष्मीचा जो महामंत्र आहे ओम महालक्ष्मे नमः या मंत्राचं जास्तीत जास्त पठण करा या मंत्राचं पठण आपण आपल्या कुलस्वामिनीसमोर बसून करू शकता किंवा घरामध्ये आपलं काम करता करता देखील या मंत्राचं पठण करावं फक्त आपलं स्नान झालेलं पाहिजे शुचिर्भूत मन ठेवायचं शुद्ध मन ठेवायचं चला अपन आता कोलहापुर अंबाबाई की मंत्र साधना ओम महालक्ष्मी नम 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 ॐ लक्ष्मी नमः ॐ महालक्ष्म्ये नमः ॐ महालक्ष्मीये नमः ॐ महालक्ष्मे नमः ॐ महालक्ष्म्ये नमः ॐ महालक्ष्मीये नमः ॐ महालक्ष्मी नमः ॐ ष्म नमः ॐ महालक्ष्मी नमः ॐ महालक्ष्मी नमः ॐ महालक्ष्म्ये नमः ॐ महालक्ष्मी नमः ॐ महालक्ष्मी नमः ॐ महालक्ष्मी नमः ॐ ष्मीये नमः ॐ महालक्ष्मे नमः ॐ महालक्ष्मीये नमः ॐ महालक्ष्मीये नमः ॐ महालक्ष्मी नमः ॐ महालक्ष्मी नमः ॐ महालक्ष्मीये नमः ॐ लक्ष्मी नमः ॐ महालक्ष्म्ये नमः ॐ महालक्ष्मीये नमः ॐ महालक्ष्मी नमः ॐ महालक्ष्म्ये नमः ॐ महालक्ष्मीये नमः ॐ महालक्ष्मी नमः ॐ ष्मी नमः ॐ महालक्ष्मीये नमः ॐ महालक्ष्मणे नमः ॐ महालक्ष्मी नमः ॐ महालक्ष्मीये नमः ॐ महालक्ष्मणे नमः ॐ महालक्ष्मी नमः ॐ महालक्ष्म्ये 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 नमः ॐ लक्ष्मे नमः ॐ महालक्ष्म्ये नमः ॐ महालक्ष्मीये नमः ॐ महालक्ष्मी नमः ॐ महालक्ष्म्ये नमः ॐ महालक्ष्मीये नमः ॐ महालक्ष्मी नमः ॐ ष्म नमः ॐ महालक्ष्मी नमः ॐ महालक्ष्मणे नमः ॐ महालक्ष्मी नमः ॐ महालक्ष्मी नमः ॐ महालक्ष्मणे नमः ॐ महालक्ष्मी नमः ॐ ष्मीये नमः ॐ महालक्ष्मी नमः ॐ महालक्ष्म्ये नमः ॐ महालक्ष्मीये नमः ॐ महालक्ष्मी नमः ॐ महालक्ष्मी नमः ॐ महालक्ष्मी नमः ॐ लक्ष्मे नमः ॐ महालक्ष्म्ये नमः ॐ महालक्ष्मी नमः ॐ महालक्ष्मी नमः ॐ महालक्ष्म्ये नमः ॐ महालक्ष्मीये नमः ॐ महालक्ष्मी नमः ॐ ष्म नमः ॐ महालक्ष्मी नमः ॐ महालक्ष्मी नमः ॐ महालक्ष्मी नमः ॐ महालक्ष्मीये नमः ॐ महालक्ष्मी नमः ॐ महालक्ष्मी नमः ॐ ष्मीये नमः ॐ महालक्ष्मी नमः ॐ महालक्ष्मी नमः ॐ महालक्ष्मीये नमः ॐ महालक्ष्मी नमः ॐ महालक्ष्मी नमः ॐ महालक्ष्मये नमः ॐ लक्ष्मी नमः ॐ महालक्ष्म्ये नमः ॐ महालक्ष्म्ये नमः ॐ महालक्ष्मी नमः